तालुका कोणता? राहता जिल्हा अहमदनगर. आपले क्षेत्रामध्ये झाडं किती आहे? एकूण 12.5 बाय 8चं अंतर आहे. 397 झाडं बसली. 397 झाडं. हां. आता प्लॉट किती महिन्याचा आहे आणि किती वर्षाचा आहे? हा प्लॉट सध्याला आता माल धरल्यापासून याला जवळजवळ 6.5 महिने पूर्ण झाले. 6.5 महिने हो. पूर्ण झाले. आता हा पहिल्यांदाच धरलेला आहे. हो, पहिल्यांदाच. त्याच्यावर जो माल आहे हो. तो इतरांच्या तुलनेत कसं काय आहे? इतरांच्या तुलनेत म्हणण्यापेक्षा जे आपल्या व्यंकटेश कंपनीचे जे प्रॉडक्ट मी वापरले, बरं. दिव्या सीडग्रो तर प्रत्येक महिन्यालाच मी सोडतोय. हां. तर सीडग्रोचे रिझल्ट मला सर्वात बेस्ट वाटले. हां. सीडग्रोने माझी पांढरी मुळी पण जे काही पहिल्या औषधांनी वाढत नव्हती ती सीडग्रो वापरल्यामुळं भरपूर मुळे ॲक्टिवेट वाटली. साईज कशी आहे? साईज पहिल्या वर्षाच्या मानाला कशी काय वाटली तुम्हाला? 1 मिनिटात करतो फोन. जी साईज झाली पहिल्या वर्षाच्या मानानं ती कशी काय वाटली तुम्हाला? पहिल्या वर्षाच्या मानाने अगदी समाधानकारक साईज वाटली मला. आणि एका झाडाला अंदाजे किती किलो माल निघू शकतो? माझ्या अंदाजे एका झाडाला 30 ते 35 किलो तर शुअर माल निघू शकतो. तुम्ही सीडग्रो, सिल्की, दिव्या वगैरे वापरलं, हां. निमतोड वापरलं, निमतोडे वापरतो. ही प्रॉडक्ट कशी काय वाटली तुम्हाला? म्हणजे झाडात प्रतिकारशक्ती मला वाढल्यासारखी वाटली एकंदरीत त्या औषधांनी. फवारण्याचे कमी झाले जास्त झाले असं तुम्हाला फवारणी वाटतं? कमी झाल्या. सिल्कीमुळं कमी झाल्या. कमी झाले. पहिले जे काही मी वारंवार औषधं मारायचो तर ते कमी लागली. तर पुढील वर्षी आता या वर्षी 30-35 किलो माल आलेला आहे तुम्हाला. पुढल्या वर्षी हे प्रॉडक्ट वापरू शकता का नाही? हो, हमखास. मला जर एवढे जबरदस्त रिझल्ट आहे औषधांनी मिळाले तर पुढल्या वर्षी का नाही वापरू शकणार मी? तुम्हाला त्याच्यानंतर पहिल्या वर्षी जे खतं वगैरे वापरले, तुम्ही डोस वगैरे टाकले, ते काय काय वापरलं बुवा? खतं कोणते कोणते टाकले? खतं सुरुवातीला शेणखत आणि बेसल डोसमध्ये 1840, 10-26 आणि मोळी पेंट. त्यानंतर मायक्रोन्युट्रियन्स वापरले. असे डोस किती झाले तुमचे? साधारण एकच डोस झाला. हां. त्याच्यानंतर काही ग्रेड वगैरे वापरले का तुम्ही? सोलेबल खतं वॉटर सोलेबल वापरलेलं. किती प्रमाणात वापरले बा? 12-61 किती बॅग 12 वापरले? 61 01 बॅग वापरली. 052 34 2 बॅगा वापरल्या. त्यानंतर 13 045